आज आपण बघणार आहोत मेंटल आणि फिजिकल व्यतिरिक्त मी 5 असे कुठले बदल केले जे माझ्या पूर्ण कॅन्सर जर्नीमध्ये पूरक ठरले. हे 5 बदल जे आहेत ते का महत्त्वाचे आहेत, तर त्यामुळे हे सर्वांगीण बदल होते माझ्या दृष्टीने आणि ही कॅन्सर जर्नी पूर्ण करण्यासाठी मला एक वेगळी ताकद देऊन गेली. नमस्कार, मी पुनीता. वेलकम बॅक टू माय चॅनल हीलिंग लाईफ आफ्टर कॅन्सर विथ पुनीता. तुम्हाला कॅन्सर झाला आहे हे एक वाक्यच कॅन्सर वॉरियर आणि त्याच्या रिलेटिव्सच्या आयुष्यामध्ये एक वादळ निर्माण करणारं वाक्य आहे. एक आजार आणि अनेक प्रश्न. कुठून चालू करायचं, काय करायचं, कसं करायचं, कोणाला विचारायचं, असे अनेक प्रश्न मनामध्ये येणं साहजिकच आहे. आणि माझ्या पूर्ण जर्नीमध्ये ह्या सर्व प्रश्नांची माझ्या परीने जी मला उत्तरं मिळाली ती आज मी सर्वांना सांगणार आहे. ट्रीटमेंट चालू करण्याच्या अगोदर एखाद्या कॅन्सर वॉरियरचा माइंडसेट कसा असला पाहिजे हे जाणण्यासाठी माझा हा व्हिडिओ बघा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड केली आहे. आणि ट्रीटमेंट चालू करायच्या अगोदर एक फिजिकल चेंज मी काय केला आणि त्याचा मला जर्नीमध्ये कसा फायदा झाला हा व्हिडिओही तुम्ही बघायला विसरू नका. त्याचे डिटेल्स मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहिलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्ही जरूर बघा आणि माझा चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्रीमद भगवद्गीतेमध्ये सांगितले आहे, सर्व धर्मान् परित्यज्य मामेकम शरणं व्रज. त्याप्रमाणे मी माझा शहाणपणा बाजूला ठेवून पूर्ण ह्या कॅन्सर जर्नीची जी प्रोसेस आहे त्याला पूर्णपणे शरण गेले. आय ॲक्सेप्टेड द ट्रीटमेंट इन्स्टेड ऑफ फायटिंग द रियालिटी. इथे शरण जाणे म्हणजे हातपाय गाळून बसणे, मनोबल गमावून बसणे असं आहे का? तर नाही. सरेंडर जाणे मीन्स सरेंडरिंग टू द आउटकम ऑफ द ट्रीटमेंट अँड नॉट द एफर्ट्स. मी एका ध्येयाला शरण गेले आणि ते ध्येय होतं पुन्हा कॅन्सर फ्री आयुष्य जगणं. आपल्याला स्वतःकडून खूप अपेक्षा असतात. सतत सर्वांना प्रूव्ह करायचं असतं आणि द परफेक्ट मी ही जी व्याख्या आहे ती प्रत्येकाला स्वतःसाठी लागू होते असं वाटत असं. आय डिसाइडेड टू गो इझी ऑन मी. आय डिसाइडेड टू रिलीज द कन्सेप्ट ऑफ परफेक्ट मी. कॅन्सरमुळे माझ्यावर जे बदल झाले त्याचा प्रभाव कमी झाला. जे मी 4-5 पूरक बदल केले त्याच्यापैकी सर्वात प्रथम होता जे मी स्वतःला एकाकी होऊ दिलं नाही. आणि ह्या सर्वांमध्ये माझ्या नातेवाईकांचा आणि माझ्या मित्रमैत्रिणींचा सिंहाचा वाटा आहे. जेव्हा जेव्हा मला वाटायचं की माझ्या आता भावनांचा कडेलोट होतोय तेव्हा सरळ मी त्यांना फोन करून त्यांच्याशी बोलायचे. मला एकही प्रसंग आठवत नाही की जेव्हा त्यांनी मला सांगितलं असेल की मी आता बिझी आहे, प्लीज नंतर फोन करतेस का. ते ह्या पूर्ण जर्नीमध्ये माझ्या मागे एका ढालीसारखे उभे राहिले आणि एक असा क्षुल्लक, अप्रिय, एकही वाईट विचार मी माझ्याकडे ठेवला नाही. मी त्यांच्याशी बोलून माझं नेहमी मन हलकं करत गेले. नेहमीच आपल्याला प्रत्येक गोष्टीचं समाधान नको असतं. कधीतरी आपल्याला फक्त एक श्रोता हवा असतो, ते आपलं बोलणं ऐकून घेणारा, विदाऊट जजिंग यू. सर्वांनी मला कधीच एकटं पडू दिलं नाही. इथेच केअर गिव्हर, फॅमिली मेंबर आणि फ्रेंड्स ना मोलाची कामगिरी करायची आहे हे लक्षात असू द्या. जेव्हा जेव्हा तुमच्या कॅन्सर वॉरियर फ्रेंडला, नातेवाईकाला तुमची गरज आहे, सतत तुम्ही त्यांच्याबरोबर राहा. मेंटली किंवा
इन पर्सन. तुमच्या आयुष्यामधली अशी एक व्यक्ती कोण आहे जिने अशा डिफिकल्ट सिच्युएशनमध्ये तुमचा हात कधीच सोडला नाही? प्लीज कमेंटमध्ये मला कळवा, मला नक्की जाणून घ्यायला आवडेल. दुसरा जो मी पूरक बदल केला तो म्हणजे सोशल मीडियाचा अतिवापर. जेव्हा मला कळलं की मला कॅन्सर झाला आहे तेव्हा प्रत्येक गोष्ट सोशल मीडियावर जाऊन चेक करण्याचा जो आपला मोह असतो, हल्ली न्यू इन थिंग आहे ती, की काही कळलं डॉक्टरांनी सांगितलं त्याचे सिम्पटम्स चेक करा, त्याचे कॉन्सिक्वेन्सेस चेक करा, टॅबलेट सांगितल्या तर त्याचे कशासाठी खाल्ली जाते, काय त्याचे साईड इफेक्ट्स आहेत, हा जो मोह हल्ली आपल्या सर्वांना झाला होतो सतत, तो मोह मी कटाक्षाने टाळला. समर्पणाची भावना लक्षात ठेवून मी स्वतःला सांगितलं, आपल्या सद्गुरूंनी आपल्याला योग्य डॉक्टर दिलेले आहेत आणि तुझी ट्रीटमेंटही योग्य पद्धतीने चालू आहे. तर त्यामुळे आणखीन काहीच शोधण्याचा प्रयत्न केला नाही. जेवढं डॉक्टरांनी मला सांगितलं तेवढं मी ऐकलं आणि माझी ट्रीटमेंट पुढे केली. Too much information at the wrong time can emotionally destroy a patient before the disease ever does. त्यामुळे एखादी जर डॉक्टरांनी गोष्ट सांगितली नाही तर ती का सांगितली नाही ते सोशल मीडियावर सर्च करण्याच्या ऐवजी न सांगण्यामागे काहीतरी चांगलंच कारण आहे आणि तुझ्याच हितासाठी ते आहे, ही भावना मी मनामध्ये घेऊन ती गोष्ट तिथेच सोडून दिली. जो मी तिसरा पूरक बदल केला तो म्हणजे आय स्टॉप कम्पेअरिंग माय जर्नी विथ अदर्स. मला कॅन्सरचं निदान झालं तेव्हा माझ्या घरच्यांची अशी अपेक्षा होती की त्यांच्या ओळखीचे जे बाकीचे कॅन्सर वॉरियर आहेत त्यांच्याशी मी एकदा तरी बोलावं, जेणेकरून त्यांचे एक्सपिरियन्स कळतील, त्यांच्या जर्नीमध्ये काही गोष्टी आहेत ज्या मला माझ्या जर्नीमध्ये उपयोगी पडतील का, हीच त्यांची त्याच्या मागची भावना होती. आणि त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे काही लोकांशी मी बोलले देखील. पण प्रत्येकाची जर्नी वेगळी होती, त्यामुळे ट्रीटमेंटचा क्रम वेगळा होता. आणि त्यांच्याशी बोलल्यानंतर मला एक गोष्ट कळली की माझ्या प्रश्नांची समाधानकारक उत्तरं मिळण्याच्या ऐवजी माझ्या मनात आणखीन नवीन प्रश्न उद्भवायला लागले. ह्यातून मला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली की मला त्यांच्याकडून, त्या कॅन्सर वॉरियरकडून जो मेंटल सपोर्ट अपेक्षित होता तो मेंटल सपोर्ट द्यायला बहुतांशी लोक तयार नव्हती. कारण का त्यांची जर्नी वेगळी होती, त्यांचे एक्सपिरियन्स वेगळे होते, त्याचा पूर्ण ह्या ट्रीटमेंटकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होता. त्यामुळे माझा आणि त्यांचा कुठेतरी दृष्टिकोन सेम नसल्यामुळे त्यांनी मदत करण्याचा प्रयत्न केला, पण कुठेतरी तो मला वाटला तो माझ्यासाठी पुरेसा नाहीये. मग मी काय ठरवलं की माझी स्वतःची जर्नी त्यांच्याबरोबर कंपेअर करणं पूर्णपणे बंद केलं. पूर्ण माझ्या सद्गुरूंवर विश्वास ठेवला की त्यांनी मला दिलेले डॉक्टर योग्य आहेत आणि माझी जर्नी वेगळ्या असल्या कारणामुळे माझ्या ज्या ट्रीटमेंटचं निदान झालेलं आहे, मला जी ट्रीटमेंट सांगितली आहे ती माझ्या जर्नी, ट्रीटमेंट, रिकव्हरीच्या दृष्टीने योग्यच आहे. आणि ह्यापुढे मी कुठल्याही कॅन्सर वॉरियरशी आणखीन बोलायचं कटाक्षाने टाळलं. माझी स्वतःची कॅन्सरची जर्नी मी दुसऱ्यांच्या जर्नीबरोबर कंपेअर न केल्यामुळे मला प्रत्येक स्टेज विषयीचे इफेक्ट्स काय होतील, साईड इफेक्ट्स काय होतील, त्रास काय होईल, काय करायला पाहिजे ह्याविषयी काहीच पूर्वग्रह राहिले नाहीत. जे जसं होत गेलं ते तसं मी स्वीकारत गेले. त्यामुळे मला एक प्रकारची माझ्या मनाला शांतता मिळाली आणि माझी ही पूर्ण जर्नी आहे ती एक सुरळीत
निश्चितपणे मी पूर्ण केली. पुढचा बदल मी सर्वांना सांगू इच्छिते आणि तो बदल म्हणजे सिम्पल लिव्हिंग. कॅन्सर डायग्नोस होण्याच्या अगोदरचा माझा जो ॲक्च्युली लाईफचा जो शेड्यूल आहे ते खूपच सिम्पल असल्यामुळे मला त्याचा खूप त्रास नाही झाला, जे काही डॉक्टरांनी चेंजेस सांगितलेले त्याचा. पण सर्वांच्या माहितीसाठी म्हणून मी सांगते की 7:30 वाजायच्या अगोदर मी डिनर करायला चालू केला. बिंज वॉचिंग कम्प्लिटली बंद केलं. अतिविचार बंद केले. पूर्ण 8 तासाची झोप माझी कशी होईल ह्या बाबतीत आग्रही राहिले. 9:30 ते 10 या दरम्यान मला झोपायला गेलंच पाहिजे हे मी ठरवलं. त्याप्रमाणे माझं मन शांत झालं. शरीराला जी आवश्यकता होती, ज्या शांततेची, ज्या आरामाची आवश्यकता होती ती मला मिळाली आणि माझं मन ॲज वेल ॲज माझं शरीर ह्या येणाऱ्या पुढच्या ट्रीटमेंटसाठी सज्ज झालं. 100 बात की एक बात, आशा. पूर्ण ट्रीटमेंटमध्ये मी ती कधीच सोडली नाही. जगण्याची आशा, ह्यामधून पूर्णपणे सक्सेसफुल बाहेर येण्याची आशा, नवीन दिवस नव्याने जगण्याची आशा आणि पुन्हा कॅन्सर फ्री लाईफ जगण्याची आशा आणि कॅन्सर वॉरियर बनण्याची आशा. श्वास आहे तोपर्यंत आशा आहे आणि आशा आहे तोपर्यंत चमत्कारांची कमी नाही. माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये कळवा. माझी कॅन्सर अवेअरनेसची तळमळ तुम्हाला आवडली असेल तर माझा चॅनल प्लीज लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. स्टे पॉझिटिव्ह, कीप हिलिंग. बाय.